जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे वडाचीवाडी भागात, त्यामुळे पाणी देखील साचलं. ही दृश्य आपण बघू शकतो, एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीकडे आहेत. या दृश्यांमध्ये आपण पाहतोय पुण्यामध्ये पुन्हा पाणीच पाणी झालंय. पुण्यामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. वडाचीवाडी या परिसरामध्ये पाण्याचं तळं झालंय, त्यातूनच वाहनांना मार्ग क्रमण करावं लागतंय. पावसामुळे हा रस्ता बंद होण्याची आता भीती व्यक्त होते. या रस्त्यामध्ये गाड्या देखील बंद पडू लागल्यात, इतका पाऊस सध्या पुण्यात कोसळतोय. मुसळधार पाऊस सध्या पुण्यामध्ये बरसतोय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन जाधव सध्या आपल्या संपर्कात आहेत. परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात, पण या क्षणाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. पुण्यात जोरदार पाऊस झालाय, जाणून घेऊयात अधिक माहिती सचिन जाधव यांच्याकडनं. सचिन, काय सध्या परिस्थिती आहे पुण्यात? पुन्हा एकदा पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतो की पुण्यामध्ये आज दुपारच्या सुमारास पाऊस झालेला आहे. ही सगळी दृश्य पुण्याजवळच्या वडाचीवाडी या परिसरातील आहेत. खरं तर गेले अनेक दिवसापासून त्या ठिकाणचे नागरिक रस्त्यासाठी भांडतायत आणि त्या ठिकाणचं ड्रेनेज बंद आहे. एकूणच या ठिकाणी ड्रेनेज बंद असल्यामुळे पाऊस झाला आणि या पावसाचं पाणी अक्षरशः रस्त्यावर आला आणि यामध्ये अशा प्रकारची वाहनं जी आहेत ती अडकून पडलेली आहेत. चालकांना या ठिकाणी वाहन बाहेर काढतानाही खरं तर या ठिकाणी अतिशय अडचण निर्माण होत आहेत आणि एकूणच या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचं लक्ष नसल्याचा आरोप जो आहे तो स्थानिक नागरिक करत आहेत. त्यामुळं येणारा पावसाळा सुरू होण्या अगोदरच पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारची अवस्था झाल्यामुळं या ठिकाणी नागरिकांची मात्र एक तासाच्या पावसाने दाणादाण उडालेली पाहायला मिळते. अनेक चार चाक वाहन असतील, दुचाकी वाहन असतील किंवा मोठी रस्त्याची वाहतूक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते, ती सगळेच या ठिकाणी काही काळ अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. धन्यवाद सचिन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यामधली ही परिस्थिती आपण पाहतोय, तळ साचलेलं आहे, इतकं पाणी इथं साचलेलं पाहायला मिळतंय. मुसळधार पाऊस पुण्यामध्ये बरसतोय.